नमस्कार मंडळी, वेलकम बॅक. आज आहे दीप अमावस्या आणि कॅनडामध्ये तसे मी सगळे सणवार साजरे करते. प्रत्येक पूजा अगदी मनापासून करते आणि आजची पूजा म्हणजे दीप अमावस्येची पूजा मी कशी केली हेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात. घरात कोणतीही पूजा असेल तर आपल्या बायकांची सुरुवात ही देवाची भांडी आणि देवाच्या मूर्त्या क्लीन करण्यापासून सुरुवात होते. तशीच मीही केली आणि देवाची भांडी मी मोस्टली कोलगेटची आपली जी पावडर येते त्याने क्लीन करते आणि देवाच्या ह्या चांदीच्या मूर्ती मी ह्या मध्ये ह्या लिक्विडनी क्लीन करते. पण मला हे केमिकल आता यूज करूशी वाटत नाहीये. त्यामुळं जर दुसरा कुठला ऑप्शन तुम्हाला माहिती असेल, तर प्लीज कमेंट करून मला खाली सांगा. बरं, ह्या कोलगेट पावडरची पण गंमत आहे. ती जर भारतीय किराणा दुकानांमध्ये अवेलेबल असेल, तर मी त्याचे 1-2 डबे आधीच विकत घेते. कारण जर ती आउट ऑफ स्टॉक झाली, तर ती महिनोन-महिने कितीही शोधा, कुठेही मिळत नाही. तर तो एक प्रॉब्लेम आहे इथे. माझी चांदीची भांडी सगळी मी कोलगेट पावडरनी साफ करून घेतली आणि ही जी पितळाची होती, ही मी पितांबरीनी स्वच्छ करून घेतली. दीप अमावस्येचा हा व्लॉग मला पोस्ट करायला अर्थातच उशीर झालेला आहे. कारण ह्याच्यानंतर माझ्या घरी होती सत्यनारायण पूजा आणि त्या पूजेच्या तयारीमध्ये माझे 1-2 दिवस गेले आणि त्यानंतर आज म्हटलं आधी दीप अमावस्येचा व्लॉग आपण पोस्ट करूया. त्यानंतर सत्यनारायण पूजेचे व्लॉग पुढे येतील. आज आहे 12 ऑगस्ट आणि त्याचबरोबर दीप अमावस्या तर आहेच, पण कॅनडामध्ये आज सूर्यग्रहणही दिसणार होतं आणि सूर्यग्रहणाचा टाईम हा 12:30 पासून ते 2:30 पर्यंत होता. त्यामुळं मी विचार केला होता, की आजची जी पूजा ही मी संध्याकाळीच करेल. त्यामुळे ग्रहण सुटल्यानंतर मी देवांनाही छान स्वच्छ करून घेतलं आणि माझी पूजेची भांडीही स्वच्छ करून घेतली आणि त्याचबरोबर देवाराही आतून बाहेरून स्वच्छ पुसून घेतला. कॅनडा आणि अमेरिकेमध्ये मी बऱ्याच वेळा म्हणते, की इथे सगळं सामान मिळतं. पण ते सामान आपल्याला आपल्याला पाहिजे त्या वेळेला मिळतं का, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझ्याकडे एक लिस्ट नेहमी रेडी असते, की प्रत्येक पूजेला माझ्याकडे कुठली गोष्ट संपली आहे किंवा मला कुठली गोष्ट कमी वाटते आहे, ती मी त्या लिस्टमध्ये ॲड करते आणि जर ती मला इथे नाही मिळाली, तर जेव्हा मी भारतात येते, त्यावेळेस मी त्या सगळ्या गोष्टींची शॉपिंग करते. म्हणजे असं नाही, की मी प्रत्येक सणाला ते नमूद करून ठेवते, की मला कुठल्या-कुठल्या गोष्टी हव्यात. त्यामुळे ऐन वेळेला गोंधळ होत नाही आणि आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित भारतातनं आणता येतात. जसं उदाहरणार्थ हे भस्म जे आम्ही इथे पिंडीला लावतो, हे प्रत्येक वेळेस देवांना अंघोळ घातली, की आमच्याकडे भस्म लावायची पद्धत आहे. त्यामुळे हे भस्म मी बल्कमध्ये घेऊन येते आणि त्यानंतर मग मी इथे जेव्हा संपेल तेव्हा पुन्हा बल्कमध्ये घेऊन येते. देवांना आधी भस्म लावून घेतल्यानंतर हळदी-कुंकू आणि वेळ होती आता अत्तराची. अत्तर लावल्यानंतरच मग पुढची पूजा होते आणि ह्या बाबतीत एक किस्सा आहे. भारतात असताना आम्ही एका शिवमंदिरात गेलो होतो आणि पूजा करताना आमच्याकडून पिंडीला हार आम्ही घातला, पण तो व्यवस्थित घातला गेला नव्हता. तिथे एक आजी होत्या आणि त्या आम्हाला म्हणाल्या, की "आपण स्वतः जसं शृंगार करतो किंवा आरशामध्ये बघून आपण स्वतः जसं रेडी होतो, तसंच आपण देवालाही तयार करावं." आणि तेव्हापासून माहिती नाही मी नकळत हे सगळ्या गोष्टी पाळते, की हळदी-कुंकू मूर्तींच्या डोळ्यात जाऊ नये याची काळजी घेते आणि त्या पद्धतीने पूजा करते. त्यामुळे एक प्रकारचं छान समाधान वाटतं आणि प्रसन्न वाटतं देवघराकडं पाहिल्यानंतर. देवपूजा झाल्यानंतर मी तयारी सुरू केली दिव्यांच्या पूजेची. ह्या 2 समया आहेत माझ्याकडे पितळाच्या, खूप आधीपासून आहेत आणि मी प्रत्येक पूजेला ह्या समया वापरते. या व्यतिरिक्त छोटे-मोठे असे बरेचसे दिवे आहेत माझ्याकडे. तेही मी घासून स्वच्छ करून घेतले होते. त्यामध्ये वाती घालून घेतल्या होत्या आणि चौरंगावरती आता ह्याची मांडणी करायची होती. मांडणी झाल्यानंतर असं माझ्याकडे मला ते दिवे पाहून असं वाटत होतं, बायकांचा जीव असा सगळा किचनची भांडी आणि पूजेची भांडी यामध्येच असतो, की किती घेऊ आणि किती नाही असंच वाटत असतं प्रत्येकीला. कारण जेवढं घेऊ तेवढं कमीच वाटतं. नवीन डिझाइन आली किंवा नवीन काही आलं तर अर्थातच आपल्याला ते घ्यावंसं वाटतं. पण जेव्हा असं काही स्वच्छ करायची वेळ येते तेव्हा वेळेस आपल्याला कळतं, की आपल्याकडं किती भांडी आहेत. जोकसपाट, पण खरं सांगू यासाठी आवड आणि सवड असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
कारण मी स्वतः ह्याचं उदाहरण आहे, की मी स्वतः जॉब करत असताना मला ह्या सगळ्या पूजांसाठी इतका निवांत वेळ देणं अजिबात कधीच जमलं नाही. त्यावेळेस थोडं गिल्टी वाटायचं, कारण ह्या सगळ्या पूजा मला एकदम शॉर्टकटमध्ये कराव्या लागत होत्या. आणि आता मी जॉब करत नाहीये, त्यामुळं माझ्याकडं वेळ भरपूर आहे. मी पाहिजे तसा माझा वेळ युटिलाइज करू शकते. त्यामुळं मी ह्या पूजा माझ्या पद्धतीने निवांत मला पाहिजे तशा करू शकते. पण सगळ्यांनाच असं जमेल असं नाहीये. शेवटी काय, आपण श्रद्धेने आणि भक्तीने केलेली कुठलीही पूजा देव आपसुकच मान्य करून घेतात. दीप अमावास्येला लावलेला प्रत्येक दिवा म्हणजे फक्त घर उजळणारा प्रकाश नाही. तो आपल्या मनातील चिंता, नकारात्मकता आणि अंधार दूर करण्याची एक सुंदर प्रार्थना आहे. या दिव्याच्या प्रकाशासोबत आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचा, आरोग्याचा, समाधानाचा आणि सुखाचा प्रकाश सदैव राहो. आज एकच प्रार्थना करते, प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधार दूर होऊ दे, प्रत्येक घर आनंदाने उजळून निघू दे आणि आपल्या मनातील श्रद्धेची ज्योत अशी सदैव तेवत राहू दे. मी तुम्हाला म्हटलं तसं आज कॅनडामध्ये सूर्यग्रहण पण होतं आणि दीप अमावस्या पण होती. त्यामुळं मी ही सगळी पूजा संध्याकाळी करायचं ठरवलं होतं. कारण सूर्यग्रहण हे साधारण 12:30 नंतर सुरू होणार होतं आणि ते 2:30 वाजेपर्यंत होतं. त्यामुळं मी ही सगळी पूजा संध्याकाळी केलेली आहे. आत्ता आमच्या इथे वाजत आलेच रात्रीचे 8:30 आणि प्रकाश बघताय तुम्ही, इथे असाच प्रकाश असतो सनसेट होईपर्यंत. ऑलमोस्ट 9, 9:15 पर्यंत असाच प्रकाश असतो. त्यानंतर अंधार व्हायला लागतो. आजचं सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नव्हतं, त्यामुळं भारतामध्ये तसं काही लिमिटेशन नव्हतं. पण कॅनडा, USA हे सूर्यग्रहण दिसणार होतं. तर आज मी नैवेद्यासाठी बदामाचा हलवा म्हणजे बदामाचा शिरा म्हणू शकतो आपण, तो केला. तर तुमच्या घरी आज नैवेद्याला काय केले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कॅनडाबद्दलचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि आमची लाईफस्टाईल पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.